मंदिर हो या मस्जिद हो, कहीं ना ऐसी खुदाई। मंदिर हो या मस्जिद हो, कहीं ना ऐसी खुदाई, विना प्रार्थना पावणार दैवत असते आई। मित्रांनो, लहानपणीची दुःख किती छोटीशी असायची ना। थोडंही मनाविरुद्ध झालं की रडून रडून सगळं घर डोक्यावर घ्यायचं। थोडा वेळही आईजवळ दिसली नाही की आपला भोंगा सुरू व्हायचा। कितीतरी दिवस झाले आईला पाहून, पूर्वीसारखं रडता येत नाही यार। आता हा कसला शहाणपणा येऊन गेला आपल्याला काय माहित। पूर्वी दुःख छोटं आणि आक्रोश मोठा होता, आता दुःखाचा डोंगर कोसळला तरी चेहऱ्यावर खोटं नाटं हसूस ठेवतो आपण। इवल्याशा दुःखाने डोळे डबडबायचे, पूर आल्यागत व्हायचे आणि हल्ली अश्रूंचा सुनामी सुद्धा नाजूक पापण्यांनी थोपून धरतो आपण। मनात वादळ उठलेलं असतं पण चेहऱ्यावर मात्र स्मशान शांतता। आपल्या रडक्या चेहऱ्यावर हसू फुलवायला तेव्हा सारा परिवार गोळा व्हायचा। कुणी उगी उगी करायचं, कुणी पापा घ्यायचा, तर कुणी खाऊ द्यायचा। आज त्यांच्या जवळचा खाऊ संपलाय कि माझ्या रडण्याचा आवाज पोहोचत नाहीये तिथे। कधी कधी हे सगळं भिरकावून, हा शहाणपणा लाथाडून परत जाऊन दडाव वाटतं आईच्या कुशीत, पुन्हा तिचा ताना बनून, पुन्हा तिचा ताना बनून।